स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचन मध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरवे वाटाणे कसे स्टोअर करायचे। चला तर बघूया। वाटाण्यांचा सीझन चालू आहे। आता हे वाटाणे फक्त सीझनलाच मिळतात, पण हेच वाटाणे जर आपल्याला वर्षभर खायचे आहेत तर त्याच्यासाठी काय करायचं ते आता मी तुम्हाला दाखवते। सर्वात प्रथम हे वाटाणे मी सोलून घेणार आहे। वाटाणे सोलून झालेले आहेत। आता त्याला आपण एकदा धुवून घेऊया। वाटाणे धुवून झालेले आहेत। गॅसवर मी एक पातेलं ठेवलंय, त्याच्यात अंदाजे आपल्याला पाऊण लिटर पाणी ओतायचंय। त्या पाण्यामध्ये 2 चमचे मी व्हिनेगर घालते आणि त्याला उकळी यायला ठेवलंय। व्हिनेगर घातल्यानंतर या पाण्याला एक आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे। पाण्याला उकळी आली आहे। आता मी हे आपले धुतलेले वाटाणे पाण्यामध्ये टाकते। जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबू किंवा सायट्रिक ऍसिड किंवा साखरही घालू शकता। वाटाण्याला आपल्याला जास्त शिजायला द्यायचं नाहीये, म्हणजेच बॉइल्ड व्हायला द्यायचं नाहीये। हे वाटाण्याचे वर आले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे। गाळलेल्या वाटाण्यावर आपल्याला थंड पाणी ओतायचं आहे। एका बोलमध्ये आपल्याला आईस क्यूब्स घ्यायचे आहेत, त्याच्यात चिल्ड वॉटर ओतायचं आहे आणि हे जे आपण वाटाणे जे गाळून घेतलेले आहेत त्यातलं गरम पाणी आपण गाळून घेतलेलं आहे ते वाटाणे आता आपल्याला या थंड पाण्यात ओतायचे आहेत। 1 मिनिट हे असे आपल्याला ठेवायचे आहेत आणि आता हे आपण स्टोअर करू शकतो। आपले हे वाटाणे स्टोअर करण्यासाठी तयार झालेले आहेत। हवे असतील तर तुम्ही ह्याच्यातले आईस क्यूब्स बाजूला काढले तरी देखील चालेल। छोट्या छोट्या डब्यातून तुम्ही स्टोअर करू शकता किंवा फ्रीजचे आपले जे कंटेनर असतात त्याच्यामध्ये देखील तुम्ही स्टोअर करू शकता। असे वाटाणे आता आपण वर्षभर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो। ह्याचा तुम्ही या वाटाण्याचा तुम्ही मटार भात करा, मटार पुलाव करा, मटार करंजी करा, मटार पॅटीस करा, पनीर मटर करा, जे तुम्हाला हवंय ते तुम्ही या वाटाण्यांपासून करू शकता। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत। सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिलात याकरता सर्वांचे मनापासून आभार। जर तुम्हाला कोणाला अशाच छान नवीन आयडियाज किंवा नवीन रेसिपीज हव्या असतील तर शेलटकर्स किचनला नक्की कळवा, मी त्या तुम्हाला नक्कीच करून दाखवेन।